नमस्कार. मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी मटण दम बिर्याणी. इथे मी टोटल 5 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत आणि त्याचे 2 भाग केले आहेत. त्यातला अर्धा कांदा आहे तो आपण तळण्यासाठी वापरणार आहोत. तळून आपण वरती गार्निशिंगसाठी वापरणार आहोत आणि अर्धा कांदा आहे तो आपण मॅरिनेशनसाठी वापरणार आहोत मटणमध्ये. आपण आता जो सजावटीसाठी कांदा घेणार आहोत वरून सजावट करण्यासाठी, त्याच्यासाठी मी इथे कांदा घेतलाय. त्याच्यात थोडंसं किंचित मीठ घालून चवीपुरतं ते मीठ आपल्याला व्यवस्थित लावून ठेवायचं आहे 5 मिनिटं. आता आपण मॅरिनेशनसाठी काय साहित्य लागतंय ते बघूया. इथे मी 2 चमचे मीठ घेतलंय, 1 टोमॅटो उभा पातळ चिरून घेतला आहे, 2 चमचे आलं लसूण पेस्ट घेतली आहे. म्हणजे साधारण 1 इंच आलं आणि 25 लसूण पाकळ्या पेस्ट करून घेतले आहेत. अर्ध्या लिंबाचा रस इथे घेतलाय मी. 1 वाटी दही घेतलेलं आहे. बारीक चिरलेली पुदिन्याची पानं, बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत. लाल तिखट घेतलाय 3 चमचे आणि बिर्याणी मसाला 2 चमचे घेतला इथे. आता आपण मटणाला मॅरिनेशन करून घेऊया. इथे मी अर्धा किलो मटण घेतलंय, स्वच्छ धुवून निथळून घेतलेलं आहे. आता प्रथम आपण यामध्ये 2 चमचे मीठ घालून घेऊया. 3 चमचे तिखट घेतलंय ते आपण घालूया. बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली पुदिन्याची पानं. पुदिना जो आहे तो बिर्याणीला जेवढा जास्त प्रमाणात आपण घालू तेवढा जास्त छान वास आणि स्वाद येतो. 1 चमचा हळद, आलं लसूण पेस्ट घालूया, चिरलेला टोमॅटो, 2 चमचे बिर्याणी मसाला, वाटीभर मी इथे दही घेतलेलं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस मी इथे घेतलेला आहे. दही जर आंबट असेल जास्त तर लिंबाचा रस नाही घातला तरी चालतो आणि दही जर आपला आंबट नसेल तर लिंबाचा रस घालून घ्यावा. ओली मिरची पण आपण इथे घालून घेऊया. आता हे हाताने व्यवस्थित सर्व साहित्य जे आहे, मसाले वगैरे आपण घातलेले आहेत, दही आहे, ते मटणाला व्यवस्थित लावून ठेवलं पाहिजे. साधारण पाऊण तास किंवा 1 तास आपण हे ठेवून देऊया. जेवढा जास्त वेळ आपण मॅरिनेशन करून ठेवू तेवढ्या बिर्याणीला जास्त छान चव येते. यामध्ये 2 चमचे तूप घालून घेऊया. मिक्स करून घेऊया. आता हे मॅरिनेट केलेलं मटण आहे ते आपण तासाभरासाठी झाकून ठेवूया. आता हा कांदा आपण तळून घेऊया. कुरकुरीत ब्राऊन कलरवर आपल्याला हा तळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ब्राऊन कलरवर आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. आपण जे मटण मॅरिनेट करायला ठेवलेलं होतं त्याला आता 1 तास झालेला आहे. आता आधी हे आपण व्यवस्थित शिजवून घेऊया. आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. त्याच्यात 3 ते 4 चमचे तेल मी घालून घेते. हे तेल आहे ते मी कांदा तळण्यासाठी जे सुरुवातीला तेल घेतलेलं आहे त्यातीलच तेल वापरलं आहे.
पाण्यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये घालण्यासाठी मी इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत। त्यामध्ये 1 चक्री फूल, 4 लवंगा, 4 काळी मिरी घेतली आहे, 1 मोठी वेलची मसाला वेलची, 4 हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत आपला वेलदोडा, 1 हिरवी मिरची आणि 4 तमालपत्र। आता हे सर्व खडे मसाले आता साधारण 45 मिनिटं होऊन गेलेली आहेत। तुम्ही इथे बघू शकता की आपले जे मटण आहे ते छान शिजत झालेलं आहे। आपण आता बघूया, व्यवस्थित शिजून तयार झालेलं आहे आणि ते पाणी आहे ते पण आपण थोडंसं आटवून असंच ठेवणार आहोत। आता हे मटण थोडंसं सुकलेलं आहे, तर आता आपण गॅस विझवून टाकू। आपलं मटण शिजवून झालंय आणि भात पण बनवून झालेला आहे। तर आता आपण लेयर देऊया। त्यासाठी मी एक जाड बुडाचं भांडं घेतलेलं आहे ॲल्युमिनियमचं। त्याच्यावरती थोडंसं तूप घालून घेतलंय, जेणेकरून मटण जे आहे ते तळाला लागू नये, करपू नये। आता यावर आपण मटणाची लेयर घालून घेऊया। आता याच्यावरती आपण भात पसरून घेऊया। तुम्ही इथे बघू शकता की भात किती आपला व्यवस्थित मोकळा शिजलेला आहे ते। आता भाताच्या लेयर वरती 2 चमचे आपण तूप पसरून घेऊया, जेणेकरून आपला भात कोरडा लागणार नाही। यामध्ये आता मी केशर दूध घालून घेणार आहे। त्यासाठी मी अर्धी वाटी गरम दुधामध्ये केशरच्या काड्या भिजत घातल्या होत्या अर्धा तास, ते आता आपण घालून घेऊ। आता आपण यावरती तळून जो कांदा आपण ठेवलेला आहे तो कांदा छान पसरून घेऊ आपल्या आवडीप्रमाणे। आता गॅसवरती मी एक तवा तापत ठेवला आहे, त्यावरती आता हे आपण बिर्याणीचं
माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.